फ्रेंड्स, आज आपण आपला पुढचा पॉईंट सुरू करतो आहे उपयोगितेचे प्रकार. मित्रांनो, आज आपण उपयोगितेचे प्रकार शिकणार आहोत. पहिले आपण मित्रांनो मागील लेक्चरमध्ये आपण उपयोगिता आणि उपयोगितेची वैशिष्ट्ये समजून घेतली. तर मित्रांनो, आपल्याला उपयोगिता म्हणजे काय हे आपल्या लक्षात आले असेल, पण तरीही आपण पुनश्च एकदा उपयोगिता म्हणजे काय ते बघूया. वस्तूमध्ये असणारी गरज भागवण्याची क्षमता म्हणजे उपयोगिता होय. मित्रांनो, उपयोगिता म्हणजे वस्तूमध्ये असणारी गरज भागवण्याची क्षमता. मित्रांनो, इथे तुम्हाला उपयोगिता म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तर आता आपण उपयोगितेचे प्रकार सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला उपयोगिता म्हणजे काय हे आपल्या लक्षात आलेलं आहे. तर आपल्याला उपयोगितेच्या प्रकारमध्ये फक्त 6 शब्द शिकायचे आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला मित्रांनो रूप, स्थल, सेवा, ज्ञान, स्वामित्व आणि काल हे 6 शब्दाचा अर्थ मित्रांनो आपल्याला ह्या टॉपिकमध्ये उपयोगितेचे प्रकार ह्या पॉईंटमध्ये लक्षात घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, हा क्वेश्चन HSC परीक्षे दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्या क्वेश्चनला IMP करून ठेवा. मित्रांनो, आता आपण आपल्या पॉईंटला सुरुवात करूया. त्यामध्ये मित्रांनो आपलं पहिला प्रकार आहे रूप उपयोगिता. मित्रांनो, उपयोगिता म्हणजे आपण बघितलं वस्तूमध्ये असणारी गरज भागवण्याची क्षमता. मग रूप उपयोगिता म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला कशाचा अर्थ शिकायचा आहे? रूप. मित्रांनो, याचं आपण एक उदाहरण बघूया. रूप म्हणजे एका गोष्टीचे रूपांतर दुसऱ्या चांगल्या गोष्टीत करणे. म्हणजे मित्रांनो, आपण याचं उदाहरण घेऊ की आपल्याकडे लाकडापासून फर्निचर बनवणे. मित्रांनो, लाकडापासून फर्निचर बनवणे. मित्रांनो, आपल्याकडे लाकूड होतं, आपण लाकडापासून फर्निचर तयार केलं. मित्रांनो, फर्निचर तयार केलं तर फर्निचरचा उपयोग आपण त्याच्या लाकडापासून फर्निचरची उपयोगिता मिळवली. म्हणजे आपण लाकडापासून फर्निचर तयार केलं आणि फर्निचरचा आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग झाला. म्हणजे मित्रांनो, आपण रूप उपयोगिता म्हणजे रूप काय दिलं? लाकडाला फर्निचरचं रूप दिलं. आपला अर्थ काय मित्रांनो? रूप उपयोगिता. उपयोगिता म्हणजे वस्तूमध्ये असणारी गरज भागवण्याची क्षमता. तर मित्रांनो, आपण लाकडापासून फर्निचर बनवलं म्हणजे आपण लाकडाचं रूपांतर मित्रांनो फर्निचरमध्ये केलं आणि त्या फर्निचरचा उपयोग आपण आपल्या दैनंदिन जीवनात फर्निचरची उपयोगिता घेतली. म्हणून मित्रांनो, रूप उपयोगिता हे एक उपयोगितेचा प्रकार आहे. त्यानंतर मित्रांनो 2 नंबर आहे स्थल उपयोगिता. स्थल म्हणजे मित्रांनो उपयोगिता स्थलांतर होणे. मग मित्रांनो, एक्झाम्पल उदाहरण घेऊ आपण. आपला एक लघु उद्योग आहे एका ग्रामीण भागात. आपण आपल्या ग्रामीण भागाचं रूपांतर शहरी भागामध्ये केलं. म्हणजे आपला छोट्या बिझनेसचं रूपांतर आपण मोठ्या बिझनेसमध्ये केलं. म्हणजे आपला बिझनेस मित्रांनो किरकोळ होता आणि त्याचं रूपांतर आपण घाऊकमध्ये केलं. म्हणजे मित्रांनो, आपण रिटेल व्यापारी होतो आणि आता आपण त्याचं रूपांतर होलसेल व्यापारीमध्ये केलं. जागा आपण बदलली आणि आपण आपल्या व्यवसायाचं रूपांतर घाऊक व्यापारीमध्ये केलं. म्हणजे मित्रांनो की आपण आपलं रूपांतर घाऊक व्यापाऱ्यामध्ये केलं म्हणजे आपण आपले वस्तूची उपयोगिता वाढली. म्हणजे आपण मित्रांनो घाऊक व्यापारी तयार झालो आणि आपले कस्टमर्स वाढले. म्हणजे मित्रांनो आपली इथे स्थल उपयोगिता वाढली. म्हणजे आपण मित्रांनो खेड्या गावामधून एखाद्या ग्रामीण भागामधून आपल्या किरकोळ व्यापाऱ्यामधून आपण शहरामध्ये रूपांतर केलं घाऊक व्यापाऱ्यामध्ये. म्हणजे मित्रांनो, आपण आपलं रूपांतर किरकोळ व्यापाऱ्यामधून घाऊक व्यापाऱ्यामध्ये केल्यामुळे आपली तिथं स्थल उपयोगिता वाढली. म्हणजे आपण स्थलांतर केलं. स्थलांतर केल्यामुळे मित्रांनो आपला व्यापार घाऊक झाला. घाऊकमुळे आपले शहरी भागात आपले कस्टमर वाढले आणि त्याच्यातून आपली स्थल उपयोगिता निर्माण झाली. म्हणून मित्रांनो, स्थल उपयोगिता हे उपयोगितेचा एक प्रकार आहे. त्यानंतर मित्रांनो 3 नंबर आहे सेवा उपयोगिता. मित्रांनो, आपल्याला सेवा शिकायचं आहे. तर मित्रांनो, आपण सध्याला बघतोच आहे की आपण सर्वजण कोरोना महामारीचा सामना करत आहोत. मग मित्रांनो, कोरोना महामारीमध्ये आपल्याला कोण सेवा देत आहे? एक म्हणजे डॉक्टर, पोलीस, नर्स, त्याचबरोबर भाजीपाला विक्रेते. मित्रांनो, त्या आपण बघतो आहे की सेवा उपयोगिता. मित्रांनो, उपयोगिता म्हणजे गरज भागवण्याची क्षमता. मग सेवा उपयोगिता म्हणजे काय की आपल्याला सेवा कशी मिळते आणि आपण त्या सेवेतून आपली उपयोगिता कशी भागवू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला सेवा मिळाली डॉक्टरांची.
मित्रांनो, आपण जर आजारी पडलो तर आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला सेवा देतात आणि आपण परत बरे होतो. म्हणजे आपली उपयोगिता कोण झालं मित्रांनो? ज्यावेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस आपली उपयोगिता कोण आहे? डॉक्टर. ज्यावेळेस मित्रांनो आपल्याला काही घरामध्ये वादविवाद असेल, आपल्याला काही अडचण असेल, तर आपण मित्रांनो काय करतो? पोलीस कंप्लेंट करतो. मग त्यावेळेस आपल्याला कोण सेवा देतं मित्रांनो? पोलीस. मग त्यावेळेसची आपली उपयोगिता कोण होणार? पोलीस. म्हणजे मित्रांनो डॉक्टर, पोलीस, नर्स, भाजीपाला विक्रेते हे आपल्याला सेवा देण्याचं काम करतात. मित्रांनो, जर भाजीपाला विक्रेते नाही आले तर आपल्याला भाजी मिळेल का? नाही. मग मित्रांनो डॉक्टर, पोलीस, नर्स, भाजीपाला विक्रेते यांच्याकडून आपण आपल्या दैनंदिन जीवनात उपयोगिता घेत असतो आणि हे आपल्याला सेवा देण्याचं काम करत असतात. म्हणून मित्रांनो सेवा उपयोगिता हे उपयोगितेचं एक प्रकार आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे ज्ञान उपयोगिता. मित्रांनो आपल्याला ज्ञान शिकायचं आहे. ज्ञान. मित्रांनो उपयोगिता म्हणजे वस्तूमध्ये असणारी गरज भागवण्याची क्षमता. मग मित्रांनो उपयोगिता म्हणजे जर वस्तूमध्ये असणारी गरज भागवण्याची क्षमता असेल तर ज्ञान. मित्रांनो एक लहान मुलगा आहे, तर आता लहान मुलांनी त्याच्या वडिलांकडून किंवा त्याच्या भावाकडून मोबाईल कसा ऑपरेट करायचा याचं ज्ञान घेतलं. मोबाईल कसा ऑपरेट करायचा, मोबाईल ऑपरेट. मित्रांनो मोबाईलमध्ये कोणकोणते फंक्शन्स आहे, मोबाईल कसा यूज करायचा याचं त्या लहान मुलाने त्याच्या आई वडिलांकडून भावाकडून ज्ञान घेतलं. म्हणजे मित्रांनो त्या मुलाची उपयोगिता काय झाली की त्यांनी मोबाईल यूज कसा करायचा हे शिकलं. म्हणजे मित्रांनो त्या मुलाची उपयोगिता आहे ज्ञान. तसं याच्यामध्ये मित्रांनो शिक्षक आहे. शिक्षक. मित्रांनो ज्यावेळेस आपण शाळकरी होतो, शाळेमध्ये जातो, त्यावेळेस आपल्याला शिक्षकाकडून ज्ञान मिळतं. म्हणजे ज्यावेळेस आपण शाळेत जातो त्यावेळेस ते आपल्याला शिकवतात आणि त्यावेळेस आपण त्यांच्याकडून ज्ञान घेतो. म्हणजेच आपण त्यांच्याकडून उपयोगिता घेतो. कोणाकडून घेतो? शिक्षकाकडून. कोणती उपयोगिता? ज्ञानाची उपयोगिता. म्हणून मित्रांनो ज्ञान उपयोगिता हा एक उपयोगितेचा प्रकार आहे. त्यानंतर मित्रांनो 5 नंबर आहे स्वामित्व उपयोगिता. मित्रांनो स्वामित्व म्हणजे एखादी वस्तू दुसऱ्या व्यक्तीस देऊ करणे. मग समजा एक्झाम्पल घ्या मित्रांनो, 3 व्यापारी. एक म्हणजे घाऊक व्यापारी, नंतर आहे किरकोळ व्यापारी, नंतर आहे ग्राहक. मित्रांनो ही आपली साखळी आहे व्यवसायाची. मग मित्रांनो प्रथमतः माल घाऊक व्यापाऱ्याकडे आहे. घाऊक व्यापाऱ्याने तो माल किरकोळ व्यापाऱ्याला विकला. घाऊक व्यापाऱ्याने तो माल किरकोळ व्यापाऱ्याला विकला आणि किरकोळ व्यापाऱ्याने तो माल ग्राहकाला विकला. म्हणजे मित्रांनो घाऊक व्यापाऱ्याने किरकोळ व्यापाऱ्याला माल देणे आणि किरकोळ व्यापाऱ्याने ग्राहकाला देणे आणि ग्राहकाने त्या मालाचा उपभोग घेणे, याला म्हणायचं मित्रांनो स्वामित्व. स्वामित्व म्हणजे आपल्याकडे असलेले दुसऱ्याला देऊ करणे. जसं म्हणजे घाऊक व्यापाऱ्याने त्याचा माल किरकोळ व्यापाऱ्याने दिला, किरकोळ व्यापाऱ्याने त्याचा माल ग्राहकाला दिला आणि ग्राहकाने त्या मालाचा उपभोग घेतला, याला म्हणायचं मित्रांनो स्वामित्व. म्हणून मित्रांनो स्वामित्व उपयोगिता हा उपयोगितेचा एक प्रकार आहे. त्यानंतर मित्रांनो 6 नंबर आहे काल उपयोगिता. मित्रांनो कालाला आपण काळ पण म्हणू शकतो. मित्रांनो काल म्हणजे वातावरणानुसार आपली उपयोगिता बदलत जाणे. मग मित्रांनो आपले जे 3 ऋतू आहे त्यामध्ये आहे पहिले उन्हाळा, त्यानंतर आहे पावसाळा, हिवाळा. मित्रांनो आपली उन्हाळ्यामध्ये उपयोगिता काय असते की आपल्याला गरज असते फॅनची, कूलरची. म्हणजे आपली उन्हाळ्याच्या वेळेस उपयोगिता असते कूलरची. पण जर आपण म्हणलं उन्हाळ्याच्या वेळेस आपल्याला जर स्वेटरची उपयोगिता निर्माण होईल का मित्रांनो? आपण उन्हाळ्यात स्वेटर घालू का? नाही. आपण स्वेटर केव्हा घालू? हिवाळ्यामध्ये. आणि आपण रेनकोट केव्हा वापरू मित्रांनो? पावसाळ्यामध्ये. मग मित्रांनो आपली उन्हाळ्यामध्ये उपयोगिता होती फॅनची. कशाची मित्रांनो? फॅन. तिच्यात बदल होऊन काळानुसार ती बदलत गेली. म्हणजे उन्हाळ्याचं रूपांतर जेव्हा पावसाळा झालं काळानुसार तेव्हा त्याचं रूपांतर झालं रेनकोटमध्ये. आणि मित्रांनो ज्यावेळेस हिवाळा झालं त्याचं रूपांतर झालं स्वेटरमध्ये. म्हणजे मित्रांनो आपला जो 12 महिन्याचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपली उपयोगिता बदलत गेली. उन्हाळ्यामध्ये आपली उपयोगिता होती फॅनची, त्यानंतर काळ बदलला
पाऊस चालू झाला, आपली उपयोगिता रेनकोट झाली, म्हणजे आपल्याला पावसाच्या याच्यात रेनकोटची उपयोगिता निर्माण झाली. आणि आता मित्रांनो हिवाळा आला तर आपली उपयोगिता काय होणार, स्वेटर. म्हणजे मित्रांनो काळानुसार बदलत जाणारी उपयोगिता म्हणजे काळ उपयोगिता. म्हणजे काळानुसार म्हणजे मित्रांनो उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे आपले जे 3 ऋतू होते त्यामध्ये उन्हाळ्याची उपयोगिता आपली काय होती, फॅन. त्यानंतर पावसाळ्याची उपयोगिता झाली आपली रेनकोट आणि आपली हिवाळ्याची उपयोगिता झाली मित्रांनो स्वेटर. म्हणजे मित्रांनो हे काळानुसार बदलत गेलं. फॅनचं रूपांतर झालं रेनकोटमध्ये, रेनकोटचं रूपांतर झालं स्वेटरमध्ये. म्हणजे मित्रांनो ह्या स्थितीला म्हणायचं काळ उपयोगिता. इथे मित्रांनो आपले उपयोगितेचे प्रकार हा पॉईंट संपलेला आहे. मित्रांनो खूप सोपा पॉईंट आहे. तुम्हाला फक्त रूप, स्थल, सेवा, ज्ञान, स्वामित्व आणि काळ ह्या शब्दांचा अर्थ याच्यामध्ये समजून घ्यायचा आहे. तरी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नंतर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. थँक्यू.